नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीभूषण नामदेव साबळे बोलतोय. मागील मुलाखतीमध्ये तुम्हाला कोंबड्यांची पिल्लं कशी काढायची ह्याबद्दल, नैसर्गिकरित्या कशी काढायची ही मी दाखवणार होतो. त्याबद्दल आता तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर आता तुम्ही बघितलं ही ब्रॅकेट कशी तयार केली ती. तर ह्याचे फायदे काय? कोंबडी आपण टोपल्यामध्ये झापाखाली पिल्लं काढण्यासाठी बसवतो. प्रत्येक जीवाला संडास, तहान, भूक कधी लागेल ह्याचं टायमिंग नसतं. साधारण आपण काय करतो, घरगुती साधारण दुपारी 12 वाजता कोंबडी सोडतो, संडास करण्यासाठी, पाणी पिण्यासाठी, धान्य खाण्यासाठी. काय कोंबड्या 1 तासभर सोडावं लागते. काय कोंबड्या सगळा विधी झाल्यानंतर अंड्यावर येतात. काय कोंबड्या येत नाहीत, त्यांना आपल्याला ताणून कोंबडी धरून आणून बसवावं लागते. मग हे जे हॅरेसमेंट आहे, हे जे आपल्याला टायमिंग वेस्ट जाते. आता समजा आपण 10 कोंबड्या बसवल्या तर आपल्याला त्या तासामध्ये हे सगळं करण्यासाठी बराचसा कालावधी जातो. मग आपल्याला कामामधून सवड होत नाही. एक दिवशी आपण जर 12ला कोंबडी सोडली तर उद्या आपण 2ला सोडतो. समजा कोंबडीला 10ला संडास लागली, 11ला तहान लागली आणि 12 वाजता भूक लागली, आपण जर तिला नाही सोडलं तर तिचे जीवाची कासावीस होते आणि मग कोंबडीचं अंडी घोळण्यावर लक्ष लागत नाही. प्रत्येक जीवाचं आहे. आपल्याला जर ह्या विधीसाठी जर ज्याच्या टायमिंगला झालं नाही, लागलं असं झालं नाही तर आपली सुद्धा कासावीस होती आणि शरीरावर त्याचे दुष्परिणाम होतात. मग आपण हे कोंडलेल्या कोंबड्याला पंख जाणे, कोंबड्या खराब होणं, ह्या बाबी सगळ्या होत्यात. मग त्याच्यावर आम्ही प्रयोग काय केला आहे, ही ब्रॅकेट सिस्टीम तयार केली. 2x2चे ब्रॅकेट आहेत. त्या कोपऱ्यामध्ये टोपल्यामध्ये कोंबडी बसली, तिथं धान्याचं भांडे, पाण्याचं भांडे. तिला ज्यावेळेस संडास लागल, तहान लागल, भूक लागल, त्यावेळेस ती मनाने उठती आणि तिचा हे सगळे कार्यक्रम करून घेते आणि मनाने अंड्यावर जाऊन बसते. त्याच्यामुळं शरीरावर होणारे दुष्परिणाम तिला काही सुद्धा होत नाहीत. तिला स्वातंत्र्य मिळतं कुठलाही विधी करण्यासाठी. मग कोंबडीचे तिला शारीरिक कुठलाही त्रास न झाल्यामुळं कोंबडीचे पंख जात नाहीत. कोंबडीचे तब्येत जैसे थे राहते आणि कोंबडी पिल्लं काढण्याचं प्रमाण वाढतं. साधारण आपण 20 अंडी जर बसवली तर 18-17 पिल्लं निघते. मग हे त्या पिल्लं काढण्याचं तिच्या शरीरावर कुठलाही दुष्परिणाम न झाल्यामुळे कोंबडीची तब्येत चांगली राहते आणि पुढं पिल्लं सांभाळण्यासाठी तिची तब्येत चांगली राहिल्यामुळं प्रेरणाही मिळते. ह्या ब्रॅकेट पद्धतीमुळं आपला त्रास वाचला, अधिक कोंबडीची तब्येत चांगली राहिली, अधिक पिल्लं काढायचं प्रमाण वाढलं. मग आता या एकरामध्ये 5 ते 10 हजार कोंबड्या बसतात. आपल्याला जर समजा मशीनवर आपण पिल्लं काढून तयार केली तर त्या मशीनला लाईट लागते, इन्व्हर्टर लागतो, अधिक त्या जन्मलेल्या पिलांना लसी द्यावं लागतात. प्रत्येक पिलू धरून त्याच्या तोंडामध्ये, चुंचीमध्ये लसी द्यावं लागतात.
आणि त्यांना भारी खाद्य घालावं लागतं. हा संपूर्ण त्रास ह्या सिस्टीममुळं वाचतो. आपण जसं जसं आपलं सक्सेस होईल तसं ब्रॅकेट वाढवून आपण ह्या एकरात 5-10 हजार कोंबड्या कशा करायच्या ह्याची पूर्तता करू शकतो. मग ती कोंबडी त्या पिलांचा डॉक्टर झाली, त्याला पंखाखाली घेऊन ऊब मिळते, त्याच्यामुळे लसीकरणाची गरज नाही. आणि ती कोंबडी त्या एकरामध्ये त्या पिलांचं व्यवस्थापन कसं केलं आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मग ती कोंबडी काय करते, त्या पिलाला कसं लपायचं, कसं फिरायचं, कसं उकरायचं ह्या सगळ्या बाबी ट्रेंड करते त्या पिलाला. आणि ज्यावेळेस 2 महिन्याचं फुल ट्रेंड पिल्लू होईल त्यावेळेस त्या पिलाला ती सोडून देते. मग पिल्लू स्वतःच्या बुद्धीवर स्वतःच्या ताकदीवर एकटं फिरून जगू शकतं. मग ह्या ब्रॅकेट सिस्टीममुळं आपणाला त्रास नाही, अधिक पुढचा डॉक्टरकीचा खर्च नाही, भारी खाद्याचा खर्च नाही. मग ही 0 बजेटकडं आपला धंदा येतो. उद्या आपल्याला कोंबड्या वाढवायच्यात, आपण ब्रॅकेट वाढवू शकतो. थोड्या जागेत आपण एकावर एक असे ब्रॅकेट ठेवू शकतो. आणि ती एकावर एक ब्रॅकेट ठेवल्यामुळं कमी जागेत आपला कोंबडी पिल्लं उत्पादनाचं भागत आहे. अशा रीतीने आपणाला देशी कोंबड्या पाळून उत्पादन खर्च कमी करून आपला मेंटेनन्स खर्च, आपल्या कामाचं टायमिंग न घालवता, न कष्ट करता कमी ह्याच्यात कशी पिल्लं काढायची, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. पुढच्या माहितीमध्ये तुम्हाला पिलांचं नियोजन कसं करायचं, पिलांचा सांभाळ कसा करायचा, कुठल्या जागेत करायचा, कशा पद्धतीने करायचा ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद.